नमस्कार। आज आपण चटपटीत अशी समोसा सारणाची भाजी कशी करायची ते बघणार आहोत। खूप मस्त अशी भाजी तयार होते आणि ह्या भाजीने जर तुम्ही समोसे केलेत तर ते सगळ्यांना नक्कीच आवडतील। खूप स्वादिष्ट असे हे समोसे तयार होतात। चला तर आता रेसिपी बघूया। तर याच्यासाठी मी 2 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, 10 ते 12 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, 1 चमचा धणे घेतलेले आहेत आणि 1 चमच्यापेक्षा थोडी जास्त अशी बडीशेप घेतलेली आहे। तर याचा आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे। तर मिक्सर जारमध्ये मी हे सगळे साहित्य घेतलेलं आहे आणि पाणी न घालता मी हे भरडून घेतलेलं आहे। खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाहीये, हे जाडसर असं आपल्याला भरडून घ्यायचं आहे। हे बघा, हे जाडसर असं मी भरडून घेतलेलं आहे। आता फोडणी करून घेऊया। तर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे। फोडणीसाठी थोडं जास्त तेल घ्यायचं। तेल थोडं गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी घातलेली आहे। मोहरी चांगली तडतडू द्यायची। मोहरी चांगली तडतडली की नंतर मग ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे। मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर मी याच्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे आणि नंतर थोडासा हिंग। खूप सुरेख अशी ही भाजी तयार होते, चवीला एकदम अप्रतिम। तर हिंग घालून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे। कढीपत्त्यामुळे सुद्धा या भाजीची टेस्ट आहे ती खूप छान येते। आणि त्याच्यानंतर मग मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला मसाला। हे सगळं करताना गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि स्लो गॅस फ्लेमवर हा जो मसाला आहे तो या फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा। त्याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे, पण जास्त पण परतवायचा नाहीये, एकदम खरपूस असा भाजून नाही घ्यायचा आहे। आपल्याला हलका परतवून घ्यायचा आहे, थोडासा कच्चेपणा याचा जाईल इतपतच। तर हे बघा, छान तेलामध्ये मी हा जो मसाला आहे तो छान अगदी परतवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही। मसाला छान परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये थोडे काजूगराचे तुकडे घातलेले आहेत, त्यामुळे समोसा एकदम शाही होईल। हे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल। एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे, हळदीची क्वांटिटी थोडीशी जास्त ठेवायची। 1 चमचा मी इथं लाल मिरची पावडर घातलेली आहे। अर्धा चमचा मी याच्यामध्ये गरम मसाला पावडर घातलेली आहे, हे बघा। आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि हे सगळं असं छान अगदी एकत्र करून घ्यायचं। खूप सुरेख एकदम हलवाई स्टाईल ही भाजी तयार होते। नंतर ह्याच्यामध्ये मी पुदिन्याची पानं घातलेली आहेत, आवर्जून घाला, खूप छान टेस्ट येते समोसा सारणाच्या भाजीची। नंतर 1 वाटी मटार घातलेले आहेत, मटार नसतील तर हिरवे वाटाणे भिजत घालून ते नंतर प्रेशर कुकरला 2-3 शिट्ट्या घेऊन ते वाटाणे पण तुम्ही इथं वापरू शकता। नंतर अगदी पाव चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही। मस्त असं एकदम एकत्र करून घ्यायचं। पुदिन्याच्या पानांमुळे ह्या भाजीची टेस्ट आहे ती खूप छान येते, त्यामुळे जर समोशासाठी भाजी करत असाल तर आवर्जून पुदिन्याची पानं घाला, खूप छान टेस्ट येते त्या भाजीची। तर हे सगळं असं छान एकत्र करून घेतल्यानंतर मिक्सर जारला जो मसाला राहिलेला त्यात थोडं पाणी घालून, अगदी थोडं पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे, हे बघा। खूप जास्त पाणी घालायचं नाहीये, अगदी थोडं पाणी घालायचं आहे। आपल्याला मटार जे आहे ते इथंच शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे ह्याच्यावर झाकण ठेवून मी एक 5 मिनिटासाठी याला छान अशी वाफ दिलेली आहे, हे बघा। आणि मटार आपले छान अगदी शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही। मटारांना वाफ लागलेली आहे, मटार अगदी मऊ झालेले आहेत, छान अगदी मटार शिजलेले आहेत। आणि नंतर मग याच्यामध्ये मी उकडलेले बटाटे घातलेले आहेत, ते मी हाताने स्मॅश करून इथं वापरलेले आहेत। जवळजवळ अर्धा किलो मी इथं बटाटे उकडलेले घातलेले आहेत। थोडासा लिंबाचा रस घातलेला आहे, याच्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर वापरू शकता। आणि नंतर मग हिरवी कोथिंबीर। तर आता मी हे सगळं छान अगदी एकत्र करून घेणार आहे, पण त्या अगोदर मी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, हे बघा। खूप टेम्पटिंग आणि खूप चविष्ट अशी समोसाची भाजी आहे। नक्की अशी भाजी करून एकदा समोसे करून बघा, खूप छान तयार होतात आणि तुमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडतील इतके टेस्टी समोसे तयार होतात। तर ह्या मसाल्यामध्ये हा जो बटाटा आहे तो मस्त अगदी मी एकत्र करून घेतलेला आहे, बघू शकता। नंतर स्मॅशरचा वापर करून हे बटाटे आहेत ते मी मस्त असे स्मॅश करून घेतलेले आहेत आणि ही बघा परफेक्ट अशी आपली ही समोसा सारणाची भाजी तयार झालेली आहे। इथं बटाटा उकडून सुद्धा व्यवस्थित घ्यायचा, म्हणजे ही भाजी जी आहे ती खूप छान अगदी तयार होते। तर हीच भाजी वापरून मी नंतर समोसे बनवले, खूप अप्रतिम असे चवीला समोसे झालेले होते, मुलांना खूप आवडलेले होते।
तर नंतर गोल्डन ब्राऊन कलरवर छान मंद गॅस फ्लेमवर मी हे मस्त असे समोसे तळून घेतलेले होते. मस्त एकदम परफेक्ट असे समोसे तयार झालेले होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. अशा प्रकारे भाजी एकदा नक्की बनवून बघा. तुमचे समोसे जे आहेत ते नक्कीच चविष्ट होणार आहेत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.